नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. वेंगुर्ल्यात सरकारी कार्यालयातील महत्त्वाची जमिनीची कागदपत्र चोरीला गेल्यानं प्रशासकीय यंत्रणेसह वेंगुर्लेत खळबळ उडाली आहे. तर ही महत्त्वाची कागदपत्र गायब होण्यामागे मोठं रॅकेट असल्याची चर्चा वेंगुर्ले परिसरात बोलली जाते. श्रीदेव कलेश्वर मंदिर नेरूळ येथे नूतन देवतळीचा देवरपान उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. दुपारी 2 ते 5 या वेळेत धार्मिक विधी तर सायंकाळी 5 वाजल्यापासून भाविकांसाठी तीर्थप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. एक तपाहून अधिक काळ एकमेकांचे राजकीय विरोधक असलेले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीतील कार्यक्रमात सूर जुळलेला पाहायला मिळाला. मुख्यमंत्र्यांच्या उजव्या बाजूला राणे तर डाव्या बाजूला केसरकर बसलेले दिसले. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून करोडो रुपयांची उधळपट्टी करून मुख्यमंत्री आणि राणे कुटुंबियांचं लॉन्चिंग करण्याचं काम शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून चाललंय. सर्वसामान्यांना त्याचं कोणतंही सुयरसुतक नाही अशी टीका ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. कोलगाव येथील हळदणकर कॉलनीत बंद खोलीत एका वृद्धाचा मृतदेह आढळून आलाय. खोलीला आतून कडी असल्यानं हृदयविकाराच्या झटक्यानं किंवा अन्य काही कारणांमुळे संबंधिताचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. वजन वाढलं म्हणजे अक्कल वाढली असं समीकरण नाही. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आमदार वैभव नाईकांवर ही टीका केली आहे. कुडाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाण्याच्या व खाद्याच्या शोधात असलेले हत्ती आता कोलसर गावाच्या दिशेने येऊ लागलेत. नद्या आणि नाले यांच्यातील पाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत असल्यानं हत्ती पाण्याच्या शोधार्थ मानवी वस्तीत येण्यामागचं कारण सांगितलं जात आहे. शिंदे फडणवीस सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होण्याची शक्यता आहे. यामध्ये भाजपकडून जयकुमार रावल, गणेश नाईक आणि आमदार नितेश राणे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या न्यूनदाबाच्या क्षेत्राचं मंगळवारी रात्री उशिरा पूर्व मध्य अरबी समुद्रात वादळात रूपांतरण झालंय. या वादळाचं नाव बिपर जॉय असं ठेवण्यात आलं असून ते त्याच्या उत्तर दिशेला प्रवास करणार आहे. त्यामुळे पश्चिम किनारपट्टीला त्याचा फारसा धोका नसल्याचं भारतीय हवामान विभागानं वर्तवलंय. कुडाळ तालुक्यातील बाव वरचीवाडी येथील 4 एकर क्षेत्राला आग लागली आहे. यात आंबा, काजू आणि अन्य झाडे जळाली आहेत. यात साधारण 75,000 रुपयांचं नुकसान झालंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.